माय मराठी न्यूज, जनापासून मनापर्यंत। रिसोड तालुक्यातील कंकरवाडी येथे शुद्ध पेयजल प्रकल्पाचा भव्य उद्घाटन सोहळा पार पाडण्यात आला। आज कंकरवाडी येथे शुद्ध पेयजल प्रकल्पाचा उद्घाटन सोहळा पार पडला। सदर प्रकल्प हा ग्रामपंचायत कंकरवाडी लोकसहभाग व पिरामिड वॉटर प्रायव्हेट लिमिटेड, इनेबल हेल्थ सोसायटी दिल्ली तसेच स्टँडर्ड चार्टर बँक यांच्या सहकार्याने कंकरवाडी गावामध्ये शुद्ध पेयजल प्रकल्पाचा शुभारंभ करण्यात आला। आता गावकऱ्यांना पिण्याजोगे शुद्ध जल मिळेल। यावेळी उद्घाटन सोहळा कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री दीपक कळंकर तसेच उद्घाटक माननीय श्री सचिन भाऊ इप्पर, माननीय श्री संतोष भाऊ जाधव, जिल्हा परिषद सदस्य सौ लक्ष्मीबाई शिवाजीराव काकडे, पंचायत समिती सदस्य माननीय श्री शिवाजीराव काकडे, रामेश्वरजी देवकर, सौ वर्षाताई रामेश्वर देवकर, सरपंच कंकरवाडी भागेश मुंडे, सरपंच आगरवाडी शंकररावजी मुंडे, माधव जाधव, ग्रामपंचायत सदस्य भीमराव शेजूळ, प्रयागभाई जाधव, कांताबाई जाधव, नंदूभाऊ गुगे, मदनजी माघाडे, गजानन भाऊ मुंडे, शंकरजी गिरे, सारंग जाधव, गणेश जाधव इत्यादी मान्यवर उपस्थित होते। रिसोड प्रतिनिधी उकंडी ढेंबरे। गल्ली ते दिल्लीपर्यंतच्या बातम्यांसाठी तसेच आपल्या परिसरातील प्रत्येक बातमीसाठी आज सबस्क्राइब करा माय मराठी।